नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर लोकप्रतिनिधी या शब्दात जी ताकद आहे, ती ताकद ते लोकप्रतिनिधी सत्तेत आहेत की विरोधात आहेत या पदात नसते, तर लोकांसाठी भांडणाऱ्या लढ्यात असते. अर्थात हा लढा ज्यांनी उभं केलं आणि एक लोकप्रतिनिधी कसा असावं याचं चित्र फक्त कुडाळ मालवण मतदारसंघापुरतं नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं. ते अर्थात आमदार निलेश राणे आज आपल्या सोबतीनं आहेत. निलेश साहेब, खरं तर या मुलाखतीमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपण सत्तेतले आमदार आहात, म्हणूनच माझा पहिला प्रश्न आपल्याला तो आहे की साहेब, सत्तेत असतानाही अगदी विधानसभा असेल, प्रशासन असेल, या सर्वांना घाम फोडणारे प्रश्न हे आपल्याकडनं नेहमी विधिमंडळामध्ये विचारले जातात. नेमका त्यामागचा काय उद्देश असतो? तर एकदा आपण जेव्हा निवडून येतो सायनाजी, मग आपण आपल्या लोकांची बाजू घेतली पाहिजे, या मताचा मी आहे. मी जेव्हा सभागृहात बोलतो किंवा इतर कुठेही जिथे जिथे प्रश्न मांडायचे असतात, आपण अभ्यास करून ह्याच्यासाठी बोलतो, कारण का जर अवेलेबल आहे, जर मिळू शकतं तर का घ्यायचं नाही. हे सगळे विभाग सरकारने ग्रामीण भागासाठी दिलेले आहेत, जिल्ह्यांसाठी दिलेले आहेत. मग जर ह्या सगळ्या अवेलेबल योजनांमधून आपलं कोकण, आपला जिल्हा, आपला मतदारसंघ बसत असेल, पण काही लोकांच्या काम चुकारपणामुळे किंवा काही लोकांच्या आळसामुळे जर हे सगळं राहून जात असेल, तर मला असं वाटतं त्यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेतच आपण बोललं पाहिजे. प्रेमाने जर बोलून होत नसेल तर काही वेळेला आवाज वाढवावा लागतो. आणि मी जेव्हा प्रचाराच्या वेळेला पण जेव्हा सांगत होतो की बॅकलॉग आपला मोठा आहे, ह्याचा अर्थ काय, की विकास कामं ही आपल्याकडे का आली नाही किंवा त्याचं नियोजन का आपल्याकडून झालं नाही, ह्याचाच अर्थ बॅकलॉगचा असतो. की आपल्याकडे हे सगळं अवेलेबल आपण करून देऊ शकत होतो, आपण का करून दिलं नाही. माझा प्रयत्न सायनाथजी तोच होता की माझा मतदारसंघ हा जिंकला पाहिजे. मी जिंकलो म्हणून मी फार मोठं काय पराक्रम केला अशातला भाग नाही. लोकांनी मला निवडून दिलं. लोकांनी निवडून दिलं नसतं तर मी कुठेच नसतो. आता लोकांसाठी परतफेड माझ्याकडून व्हावी या इच्छेपोटी आपण अभ्यास करतो, प्रशासनाला विचारतो, आणि मला असं वाटतं रिझल्ट जर मिळाला तर मला जास्त त्याच्यामध्ये आनंद होतो. हे आपलेच पैसे आहेत सायनाथजी, असं समजू नका की मी मांडतोय म्हणजे मी काय चंद्रावरचं मागतोय. महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी हे पैसे जात आहेत, तर मग माझ्या जिल्ह्यात का नाही, माझ्या मतदारसंघात का नाही, हे भांडण आहे. हेच मी प्रशासनाला विचारत असतो. जेव्हा तुम्ही अमुक ठिकाणी दिलत ना, माझ्या जिल्ह्याने काय तुमचं मारलंय, माझ्या जिल्ह्यात पण आलं पाहिजे. आणि हे करत करत सायनाथजी अधिकाऱ्यांना आपल्या मतदारसंघाची ओळख निर्माण करणं, की नाही भाऊ तिकडे पाठवलं पाहिजे, तिथे नाही पाठवलं तर तो बसलाय तिकडे. ही भीती जी होती ना, ती मी सन्मान्य राणेसाहेब जेव्हा मंत्रिमंडळात होते तेव्हा मी बघितली. की कॅबिनेटमध्ये पण कुठलाही प्रस्ताव जायचा असेल की राणेसाहेब ओके ना, ते विचारायचे की आपण जाऊया ना पुढच्या विषयाकडे. तर साहेब आपल्या कोकणासाठी जेवढं काय करता येईल तेवढं त्या कॅबिनेटमध्ये करून घ्यायचे आणि मग विषय पुढे जायचे. मी ते लक्षात ठेवलं की कोकणासाठी भांडलं नाही तर सहजासहजी काही मिळत नाही. कारण का हे नेहमी आपण फक्त ऍडजस्टमेंटवरच आलो आजपर्यंत. तर मागितलं पाहिजे, मागणे से ही मिलेगा असं म्हणतात ना. बरोबर आहे. मागितलं नाही तर नाही मिळणार, असा विषय. साहेब, तुमच्या नेहमी आम्ही जेव्हा अधिवेशनामध्ये आपल्याला बोलताना पाहतो त्यावेळी एक मुद्दा प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचा कॉमन राहिलाय, तो म्हणजे धोरण. प्रत्येक वेळी धोरणं आडवी येतात. म्हणजे महाराष्ट्रासाठी एक धोरण तयार होतं, पण कोकणामध्ये पाऊस जास्त आहे, तिकडच्या समस्या वेगळ्या आहेत. मग हे कुठंतरी धोरणच दरवेळी आडवं येतं असं तुम्हाला वाटतं का? आणि अशा पद्धतीची धोरणं ही बदलली गेली पाहिजेत का? काय नाही? 100% बदलली गेली पाहिजे. आपण कोकण म्हणून ज्या निकषात पडतो ते निकष जर आपण बघितले ते उर्वरित महाराष्ट्रापेक्षा काही वेगळे नाहीत, ते सेमच आहेत. मग आपण जिओग्राफी वेगळी असं का म्हणतो, आपण ह्या भागाचा भूभाग हा वेगळा आहे असं का म्हणतो, इकडच्या मातीचा कलर वेगळा आहे,
इकडे किनारपट्टी आहे, सह्याद्रीचा काठ आहे. हे सगळं आपल्याकडे असताना वाळूचं धोरण असेल किंवा जंगलांचं धोरण असेल, आंबा काजू बागायतदार किंवा फळबागांचा तापमानाचा निकष असेल, त्याच्यावरती धोरण असेल, कृषी आपलं जे विद्यापीठ आहे त्यांचं आपल्याबद्दलचं काय मत आहे, काय निकषाखाली ते काम करतात, हे सगळं वेगवेगळे विषय आहेत सायनाचे. आपण रस्त्याची आपण जी काही आपण विड्थ किंवा ते जे काय आपण म्हणतो ना त्याची साईज मोजतो, तर जिथे 3 इंच पाऊस पडतो तिकडे पण सेम रस्ता आणि जिथे 3,500 मिलीमीटर पाऊस पडतो तिकडे पण सेम रस्ता. तर माझा हा निकष बदलण्यासाठी माझा मेन जोर असतो. बाकी कामं होत राहतील सायनाची, रस्ते बनणारच आहेत, साकव बनणार आहेत, ब्रिजेस येणार आहेत, पण जर धोरण आपण जर निश्चित केलं नाही, आता आपल्याकडे तापमानाचा जो विषय असतो तो जर आपण एप्रिल महिन्यापर्यंत जर आपल्याला हवामान बदलामध्ये किंवा हवामानामध्ये काय बदल झाले, पाऊस पडला, उष्णता वाढली, तर एप्रिल पर्यंतच आपला कोकण मोजला जातो. बरोबर. मधल्या काळामध्ये असं धोरण ठरलं सरकारचं की महाराष्ट्रामध्ये एनडीआरएफच्या नॉर्म खाली आपण वर्षभर जिथे जिथे शेतीचं नुकसान होईल तिथे सरकारने मदत केली पाहिजे असं सभागृहात ठरलंय. पण विसरली लोक. 12 महिने तुम्हाला मदत मिळू शकते सरकारकडून, मग का नाही घ्यायची? अच्छा, आपण फळबाग म्हणून आंबा काजू मध्ये आहे, शेतीमध्ये नाहीये, त्याचे निकष वेगळे आहेत. आता बँगलोर मधला किंवा आंध्र प्रदेश मधला आंबा हा आता सिंगापूरमध्ये GI नामांकन सकट जायला लागला आणि त्यांची पसंती त्यांना मिळायला लागली. अहो, आपण किती श्रेष्ठ आहोत. मग आपल्या मातीचं सर्वेक्षण कोणी करावं? तर कृषी विद्यापीठाने करावं. म्हणून मी त्यांच्या मागे लागलो की तुम्ही इकडे बसून फक्त सरकारचे पैसे आणि पगार घ्यायला आहेत का? अनुदान फक्त घ्यायला. मग तुम्ही मातीचं सर्वेक्षण करून आंध्र प्रदेशमध्ये आंबा हा जुलै ते ऑगस्ट मध्ये निघतो, मे नंतर निघतो पावसाळ्यात. मग असं काय तुम्ही सॉइल टेस्टिंग करून आमच्या कोकणाला सांगा ना काजू मध्ये काय करता येईल, आंब्या. माझा विषय तो असतो, धोरण ह्याच्यासाठी महत्वाचं की त्या धोरणावर पुढची 100 वर्ष आपण राजकारण करू शकतो किंवा त्याच्यावरती समाजकारण करू शकतो, विकासाचा पैसा आणू शकतो. राजकारण समाजकारण म्हणण्यापेक्षा विकासासाठी एजेंडा ठरतो. मी मध्ये कुठल्या तरी भाषणात बोललो होतो की मी जेव्हा बारामतीत गेलो, दौंड तालुक्यात गेलो, अकलूज तालुक्यात गेलो, हे सगळे लागून तालुके आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. जर यादी बघितली मध्यम दुष्काळाची तर हे सगळे तालुके मध्यम दुष्काळमध्ये आहेत. मी दौऱ्याला गेलो, बघितलं की सगळं हिरवगार आहे. तर माझे सहकारी तिकडचे होते. मी बोललो, अरे सगळं हिरवगार आहे, मग तुम्ही मध्यम दुष्काळमध्ये कसे? नाही साहेब, राहू दे ना, आता ते पूर्वीपासून ठरलेलं आहे, 1960 पासून ठरलेलं आहे. म्हणजे मध्यम दुष्काळामध्ये सगळं हिरवगार, पाणीचे फवारे सगळीकडे उडत आहेत, पण त्यांना मध्यम दुष्काळाचे पैसे, पॅकेज वगैरे त्यांच्या त्या निकषावर मिळतात. मग आपण का नाही मागत? मी म्हणत नाही तुम्ही वॉटर ग्रीड, मराठवाड्याला वॉटर ग्रीडची गरज आहे द्या, पण आमच्याकडे पाणी जास्त आहे तर वॉटर ग्रीडची गरज आम्हाला पण तेवढीच आहे. 100%. जिथे पाणी आहे तिथे तुम्ही करताय ना वॉटर ग्रीड, तर पाणी जास्त आहे तिथे पण वॉटर ग्रीड करा ना, तरच आमच्या पाण्याचं नियोजन होईल. आमच्या टँकरची व्यवस्था तुम्हाला जर आता करावी लागते मार्च महिन्यामध्ये, मार्च नंतर, तर आपलं कुठेतरी चुकतंय ना धोरण म्हणून. मला ती धोरणं दुरुस्ती करायची आहे. कोकणामध्ये अनेक वर्ष कोणी धोरणांच्या मागे लागलं नाही. राजकीय भाषण जास्त होतात काही लोकांकडून, जसे विरोधी बाकांवरचे काही लोक आहेत, त्यांना ते बातमी, न्यूज पॉइंट पाहिजे, न्यूज व्हॅल्यू पाहिजे. मूळ धोरणाकडे ते बोट ठेवत नाही. निकष कुठला आहे ज्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याचा लॉस होतोय, ज्याच्यामुळे आमच्या जंगलांचा लॉस होतोय, आमचे रस्ते बिघडत आहेत पण दुरुस्तीचे पैसे येत नाहीये. तुम्ही रस्ते असे करा, अहो जिथे बर्फ पडतो ना सायनाथजी, त्या देशांमध्ये त्या देशांमध्ये 5-5, 6-6 वर्ष रस्ते बनत नाही जिथे बर्फ पडतो. मग आपल्या पावसाळ्याने जर रस्ते खराब होत असतील तर तुम्ही रस्त्यांचे निकष बदलले पाहिजे. म्हणून माझं लक्ष त्यांच्यावर जास्त, धोरणांवर जास्त असतं. खरं साहेब, खरं तर ना आताच हे पावसाळी सुरू असलेलं अधिवेशन नव्हे, तर तुम्ही त्या विधिमंडळात गेल्यापासूनचे सर्व अधिवेशन आम्ही पाहतोय. आपण आपल्या मतदारसंघासाठीच नव्हे तर संपूर्ण अगदी कोकणासाठी, जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी लढताय, मंत्री महोदयांकडनं उत्तरं घेताय. ही उत्तरं कुठंतरी प्रशासनाला पळवत आहे असं तुम्हाला वाटतं का? ह्या
आंबा काजू बागायतदारांच्या विषयामध्ये तरी मला तसं जाणवलं. 12 तासाच्या आत निर्णय झाला. हो. असे अनेक निर्णय, म्हणजे मी रस्त्यांचा विषय घेतला, PWDचा आपल्याला आठवत असेल 2 अधिवेशनं झाली. आपल्याला ADB मधून 305 कोटी रुपये आता आपल्या कसाल ते मालवण रस्त्याला मिळाले. एकमेव रस्ता कोकणामध्ये मिळाला तो माझ्या मतदारसंघात मिळाला. एकमेव मतदारसंघात नाही म्हणत आहे, आपल्या जिल्ह्यात नाही म्हणत आहे, कोकणामध्ये एकमेव ADBचा रस्ता मिळाला तो माझ्या मतदारसंघात. क्या बात. म्हणजे काम होतं जर तुम्ही मागितलं तर, आणि तशी तुम्ही भूमिका तशी मांडली तर. हा फक्त रस्त्याचा आणि तुम्हाला शेतकऱ्यांचा विषय, असे अनेक काम आहेत. आता जसं घोडगावी सोनवडेचा घाट रस्त्याचा विषय, हो. अनेक वर्ष फक्त DPR बनतोय असंच आपण ऐकत आलो. पावसाळ्यानंतर आम्ही भूमिपूजन करणार, तो रस्ता बनवणार आम्ही, माझ्याच कार्यकाळामध्ये तो रस्ता पूर्ण करणार. क्या बात. प्रशासन पळतं, तुमचं काम करतं. बघा, अधिकारी पण असं कोण म्हणत नाही मी ह्याचं कामच करणार नाही, असं कुठलाही अधिकारी म्हणत नाही. बरोबर. पण माझं काम का करत नाही हे विचारणार तरी कोणतरी पाहिजे ना. माझं काम एवढं करा, माझं बाकी, अच्छा माझी काय दुसरी त्यांना अडचण नसते. मी कधी त्यांना कुठल्या विषयासाठी, इलिगल विषयासाठी फोन करत नाही. मी कधी ऑफिशियल टायमाच्या नंतर, जो त्यांचा ऑफिशियल टाइम असतो, मी कधी फोन करत नाही. त्यांच्या सुट्टीच्या दिवशी फोन करत नाही. बरोबर. मी कधी त्यांना त्यांचं पर्सनल जीवन जे काय आहे त्याच्यामध्ये मी जात नाही, किंवा जायची काय गरज सुद्धा लागत नाही, किंवा कोणीच जाऊ नये. मी त्या मताचा आहे. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करणार. पण जर नाही केलं तर मग उत्तर द्यावं लागणार. मी जसं सरकारी नोकर आहे तसा तुम्ही पण सरकारी नोकर आहात. मी जेवढे तास काम करतो तेवढे तास तुम्हालाही काम करावं लागणार. म्हणून ह्या 1.5 वर्षामध्ये मी प्रत्येक विभागाची मीटिंग घेतली माझ्या मतदारसंघात, की मला तुम्हाला रिपोर्टिंग करायचंय. दर 3 महिन्यांनी मी आढावा बैठक घेणार, आणि तशी मी घेत असतो. आणि त्याचा इम्पॅक्ट मला मतदारसंघात दिसतो. विधिमंडळाचा इम्पॅक्ट मला सगळीकडे दिसतो, की एकदा तुमच्याकडे सचिव बोलायला आले, तुमच्याकडे मोठे अधिकारी बोलायला आले, म्हणजे ती फाईल हलते. आता जसं मी जंगलांमध्ये, वन खात्यामध्ये जे काही रस्ते अडकलेत त्याचा मी मुद्दा घेतला. मला गणेश नाईक साहेबांनी बोलून घेतलं की निलेश तुझी ती यादी दे. मी यादी दिली, त्याच्यावरती रिमार्क मारला, सचिवांकडे पाठवलं. सचिव दुसऱ्या दिवशी आले की साहेबांनी अमुक अमुक सांगितलंय, आम्ही ते करून लवकरात लवकर देतो. मी म्हणलं साहेब लवकर द्या, कारण का अधिवेशन अजून 1 आठवडा आहे. बरोबर. एवढंच माझं म्हणणं आहे, माझं बाकी काही म्हणणं नाही. तर हे होतं, पण ते करून घ्यावं लागतं. नुसतं कोण बसून तुमच्यावर केसर टाकेल असं होत नाही. तुमचं आडनाव एका मर्यादेपर्यंत तुम्हाला कामाला येतं, पण त्याच्यानंतर तुम्ही काय करता सभागृहात जाऊन त्याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष असतं. आणि दिग्गज बसलेले असतात. त्या दिग्गजांपैकी तुम्हाला 288 पैकी तुम्हाला तुमचं मत मांडायचं असतं. तुम्ही जर योग्य पद्धतीने मांडलं तर प्रशासन नक्की दाद देते, हा माझा अनुभव सांगतो. साहेब, खरं तर ना, तुम्ही त्या विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये आवाज उचलल्यानंतर अनेक गोष्टी रस्त्यावरती होताना सर्वांना दिसत आहेत. एक महत्वाचा प्रश्न मी विचारेल, शेतीच्या संबंधी, म्हणजे आपल्याकडे सिंधुदुर्गात प्रामुख्याने होत असलेलं त्या आंबा काजूचं उत्पादन, या विषयावरनं उभाटा, शिवसेना, कोल्हापूरची लॉबी सक्रिय करून कुठेतरी पालकमंत्र्यांना सुद्धा घेरण्याचा, त्यांना बदनाम करण्याचा, सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करताना दिसतंय. तुम्ही स्वतः आंबा बागायतदारांसाठी अगदी विधानसभेमध्ये बोलताय आणि ती प्रत्यक्ष मदत रस्त्यावर भेटते. हे सगळं फक्त एक राजकारणाचा भाग आहे असं तुम्हाला वाटतं का, विरोधकांकडनं सुरू असलेला? आता विरोधकांकडे सायनाथजी बोलण्यासारखं काय राहिलंय? आपण मी वारंवार, एक तर त्यांना विषय कळत नाही, विरोधकांना ते समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आपण काय मागितलं सरकारकडून, की तुम्ही NDRF नॉर्म पेक्षा जास्त आम्हाला तुम्ही नुकसान भरपाई द्या. ही अट होती आपली भाषणाची. आपल्याला जो पहिला पॅकेज आला ना, तो NDRFच्या निकषानुसार आला. ह्याच्यात विम्याची रक्कम नाही, विम्याची रक्कम आता येणार आहे. त्याच्यानंतर जे कृषी मंत्र्यांनी, मला माहित नाही विरोधकांनी तर बघितलं नसेल, पण तुम्ही जर बघितलं असेल तर त्या कृषी मंत्र्यांनी त्यांच्या भाषणामध्ये, सभागृहामध्ये, माझं भाषण झाल्यानंतर ते स्वतः उठले आणि बोलले की आम्ही हीच फक्त मदत नाही तर वाढीव मदत आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला देणार आहोत आंबा आणि काजू शेतकऱ्यांना. म्हणजे आपण जे लाखभर रुपये मागत होतो ना हेक्टरी, त्याच्या जवळपास ती रक्कम जाणार. आजपर्यंत कोकणामध्ये कधी सायनाथजी 20,000 15,000 रेट तरी मिळाला होता नुकसान भरपाईचा? माहिती काढा तुम्ही मागच्या काळात, 10 वर्षामध्ये, मागच्या 10 वर्षामध्ये
जर 22,500 आता पहिल्या टप्प्यात मिळालाय, जो कधीच अगोदर मिळाला नव्हता, ते पण आम्ही काय केलं, मी कम्पेअर केला, मराठवाड्यामध्ये मोठा पाऊस पडला होता, मोठं नुकसान झालं होतं आणि सरकारने एनडीआरएफचा निकष बदलला होता. एकच जीआर काढला होता सरकारने मराठवाड्यासाठी, तो जीआर मी बाहेर काढला. म्हणजे त्या जीआर मध्ये काय लिहिलंय की ह्या भूभागामध्ये जेवढं नुकसान झालंय सरसकट 25,500 आम्ही ही सरसकट मदत देणार. मग मी कोकणाचा एक जीआर काढला, एक जुना जीआर होता, त्याच्यामध्ये आपण ज्या शेतीच्या क्रायटेरियामध्ये पडतो त्या शेतीच्या क्रायटेरियामध्ये कधी आपल्याला 12,000 15,000च्या वर मिळणारच नव्हतं. मी ते एनडीआरएफच्या निकषामध्ये कसं बसेल कोकण, म्हणून मी सभागृहामध्ये तो विषय काढला एनडीआरएफच्या निकषानुसार, कारण का मी तो जीआर वाचला होता. हे विरोधक जीआर वाचत नाही, त्यांचा कशावर अभ्यास नाही, त्यांना टीका करावीच लागणार ना. त्याच्या पलीकडे आता त्यांचं अस्तित्व काय राहिलंय, दुसरं त्यांच्याकडे आता काही राहिलेलं नाही. सगळ्या बाजूनी कामं होत आहेत, लोकांमध्ये सरकारची प्रतिमा, आमची सगळ्यांची प्रतिमा ही चांगली होताना त्यांना दिसते, ते त्यांना सहन होत नाही, म्हणून ते टीका करणार, पालकमंत्र्यांवर टीका करणार. पालकमंत्री स्वतः उठले त्या भाषणामध्ये आणि स्वतः बोलले की मी ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांशी बोलून वाढीव मदत, हे अंतिम नाही, वाढीव मदत मी अजून आणणार आहे, हे स्वतः फ्लोर ऑफ द हाऊसवर बोलले पालकमंत्री. पण ते विरोधक कधी बोलणार नाही. बघा, विरोधक म्हणजे आता त्यांच्याकडे सायनाजी काय राहिलं नाही बोलायचं. एक तरी काम ह्या मागच्या 10 वर्षात विरोधकांनी केलं असतं ना, ते सत्तेमध्ये होते तेव्हा, ते लोकप्रतिनिधी होते तेव्हा, मग तेव्हा का नाही जमलं तुम्हाला? आता सरकार देतंय उघड्या हाताने, तर आपण घ्यायला शिकलं पाहिजे. बघा, विरोधकांचं पण मन मोठं पाहिजे. नुसतं प्रत्येक गोष्टीमध्ये कळ काढत बसणं की मला मीडियामध्ये दिसायचं आहे, मी राणेंवर बोलत राहिलो तरच मीडियामध्ये दिसणार. सरकार अशा ह्यांना कसलेच नियम कळत नाही सायनाजी. विचारा त्यांना एनडीआरएफ म्हणजे काय, एसडीआरएफ म्हणजे काय. आपण उष्णतेच्या कोकण म्हणून कुठल्या निकषात बसतो? आपल्या आंब्याला अजूनपर्यंत जीआय नामांकनासाठी आपण का मागणी केली नाही? का एक्सपोर्टसाठी आपण पर्सेंटेज जे आता इथून, का काजूसाठी आफ्रिकन देशांचे काजू आपल्या जिल्ह्यात यायला लागले, ह्याचा विरोध तुम्ही मागच्या 10 वर्षात का नाही केला? बाकीच्या जमिनी ज्या काय आहेत, जमिनीचा जो काही बाकीचा जो काही विषय हे लोक मांडत असतात, जंगलांचा विषय असतो, का मांडला गेला नाही? आताच का तो साहेब, मी तुम्हाला सांगतो, जंगलांमध्ये आपले रस्ते, वन खात्यामध्ये आपले रस्ते आतापासून नाही, आकारीपडचा विषय आहे, वनसंज्ञा विषय आहे, इको सेन्सिटिव्ह, आणि सगळी आरक्षणं मिळून आपल्या जिल्ह्याचे 5 लाख हेक्टर फक्त आरक्षणामध्ये गेलेत. आपल्याला दगड हलवायचा असेल तर आपल्याला केंद्राकडे जावं लागेल किंवा नवी मुंबईत यावं लागेल. हे सगळे निकष का नाही बदललेत आपण? नको त्या फालतू गोष्टींवर चर्चा करण्यापेक्षा जिथे चांगलं आहे तिथे चांगलं म्हणा, आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना सांगावं, बघा हे अमुक अमुक झालेलं नाही, हे करा तुम्ही. बघा, ऍडवायझेबल स्ट्रॅटेजी असली पाहिजे विरोधकांकडून पण. मी विरोधात होतो, मी साहेब कधी लोकप्रतिनिधीवर टीका केलेली मागच्या 2 वर्षामध्ये मी केलेली नाही. का? कारण का मला काम करायचं होतं, ह्यांना काम कुठे करायचंय, हा फरक आहे. ऍडव्हान्स देण्याऐवजी फक्त अडवायला समोर येतात, अशा पद्धतीची कुठेतरी मानसिकता एकूणच सिंधुदुर्गमध्ये साहेब पाहायला भेटते. आणि ज्यावरती आपणही बोललात, माझं खरं तर तुम्ही जे काही मुद्दे मांडता, तुम्हाला जो काही अर्थात विधिमंडळातनं, विधानसभेतनं, अधिवेशनातनं रिटर्नही भेटत आहेत, प्रत्यक्षात कामं होते, या सगळ्या विषयाबाबत तुम्ही समाधानी आहात का? तुमच्या वचनपूर्तीबाबत समाधानी आहात का? हा प्रश्न आहे. राजकारणात सायनाथजी समाधानी कधीच व्हायचं नसतं. एकदा माणूस रिलॅक्स झाला ना जीवनात, तो काम करू शकत नाही. मी अनेक मोठे मोठे नेते बघितलेत, माझ्या नशिबामध्ये तेवढा एक भाग होता की मी खूप मोठे नेते बघितले, जवळून बघितले. ज्या दिवशी सायनाथजी ते रिलॅक्स झाले ना, की असं त्यांना वाटायला लागलं की आता मी सगळं अचीव्ह केलंय, मी सगळं मिळवलंय, तिथूनच त्यांचा डाऊनफॉल सुरू झाला. मी कधीही समाधानी नसणार, कारण का राजकारण किंवा इकॉनॉमिक्स हे कधी कुठे थांबत नसतं. आज जिथे आहे त्याच्यापेक्षा पुढे जायचं असतं, लक्षात ठेवा. पण म्हणून कधी समाधानाविषय कामामध्ये नसावा. माझ्याकडून अधिक चांगलं काम झालं पाहिजे, कालपेक्षा माझा आजचा दिवस हा अधिक कामाचा झाला पाहिजे, ह्याच्यासाठी मेहनत करावी लागते. दुसरं पण त्याला नियोजन लागतं. नुसतं मला वाटतंय म्हणून कामं होत नाही. मी सायनाजी प्रत्येक विभाग घेऊन बसतो, या विभागामध्ये आज कुठपर्यंत आलो, ही कामं का नाही झाली, ही कुठल्या टेबलावर आहेत, मग अमुक अमुक अधिकारी आहे, मग त्याच्याशी भेटणं, मग ह्याच्यामध्ये काय झालं, मंत्री महोदयाशी भेटणं, ह्याच्यामध्ये काय झालं, ही एन्व्हायरमेंटमध्ये अडकली आहे. ही सगळी विभागाची कामं जी आपल्या जिल्ह्याशी निगडीत आहेत ही घेऊन बसतो. मी माझ्या टीम बरोबर घेऊन बसतो. मी एक चांगली टीम मंत्रालयाची आणि सगळ्यांची जमवली.
ज्यांच्यामुळे मलाही एक्सपिरियन्स मिळतो, त्यांच्या एक्सपिरियन्स मधून मला काहीतरी शिकायला मिळतं आणि त्या लोकांकडून आम्ही एक टाइम टेबल बनवतो की हे काम अमुक अमुक नाही झालं तर मग सभागृहात हा विषय मांडायचा, काही मंत्री महोदयांकडे विषय मांडायचा. म्हणून ही झालं तर नवीन यादी तयार आहे जिल्ह्याची. म्हणजे फक्त विकासाचे रस्ते, वीज, पाणी वगैरे नाही, पण धोरणात्मक जसं तुम्ही म्हटलात काही धोरणं अशी केली पाहिजे. जसं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले या महाराष्ट्राचे, त्यांनी साखर कारखान्याचा स्ट्रक्चरच असा बनवला, कुठलंही सरकार येऊ दे साखर कारखान्यांना पैसे जाणारच. हे स्ट्रक्चर कोणी बनवला? स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी. आता साखर कारखान्याला जर पैसे मिळतात न काही करता, तो आजारी कारखाना असू दे किंवा चालता कारखाना असू दे किंवा कोऑपरेटिव्ह असू दे, त्यांना पैसे कसे मिळतात? वर्षाचे 6,000 कोटी रुपये मिळतात केंद्र आणि राज्य मिळून एकत्र करून. मग जर त्यांना 6,000 कोटी मिळतात, अच्छा, आणि एफआरपी मध्ये नेहमी तो त्यांचा शेतकरी भांडत असतो की आम्हाला एफआरपी मिळत नाही साखर कारखान्यामध्ये. मग एवढे 6,000 कोटी जातात कुठे? जर तुम्हाला शेतकऱ्यांना खाली एफआरपी मिळत नसेल, अच्छा एफआरपीची जर समजा क्विंटलवर त्यांचा भाव ठरतो, समजा काहीतरी 3,000 रुपये ठरला, तर पहिला टप्पा हा त्यांचा 1,000चा असतो, 1,200चा असतो. 3,000 त्यांना कधी बिचारायला मिळतच नाही. मग हा जो एफआरपी तुम्हाला मिळत नसतानाही जर साखर कारखान्यांना आणि याला पैसे मिळतात, तर मग आपण कोकण म्हणून ह्या सगळ्या विषयासाठी पैसे मागितले पाहिजे. हे पण त्याला नियोजन पाहिजे. नुसतं आपण म्हणतोय म्हणून त्याला पैसे मिळत नसतात. कुठल्या निकषाखाली त्यांना मिळतात. तर मी यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये साखर कारखान्यांना कशामुळे हे नियमामध्ये बसवलं ते डॉक्युमेंट काढले, माझ्या लोकांनी काढले. मग हे निकष होते काय साखर कारखान्याचे त्या काळामध्ये? मग त्या काळामध्ये जर हे नियम बसू शकत होते, तर आज आपण 2026 मध्ये आहोत, माझा कोकण का बसणार नाही? मग आम्ही प्रयत्न करतो. असे ते प्रयत्न असतात. म्हणजे त्याच्यामध्ये बॅक ऑफिस काम खूप असतं 100%. आणि म्हणून त्याचं नियोजन करावं लागतं. साहेब, खरं तर ना मधल्या वेळेमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेवरती थेट बोट ठेवलेलं होतं एकूण त्या कारभाराबाबत. त्यानंतर आता अगदी ते ड्रग्स असेल, अंमली पदार्थ असतील, काही गोष्टी म्हणजे देवाणघेवाणीच्या पण त्या भागामध्ये पोलीस यंत्रणेकडनं सुरू होत्या, असं आमच्या देखील कानावर नेहमी यायचं. हे आता थोडंसं का होईना थांबलंय असं तुम्हाला वाटतंय? नाही, अजिबात थांबलेलं नाही. प्रमाण कमी झालंय तोपर्यंत ठीक आहे. म्हणजे ते मी मानतो की थोडं प्रमाण कमी झालंय. सायनाजी, हे नेक्सस आहे, हा एक माफिया आहे. हा एका कुठल्या पत्रकार परिषदेमुळे हा थांबणारा नाही. ही त्यांची इकॉनॉमी आहे, याच्यावर त्यांचं घर चालतं. आणि माझं म्हणणं असं आहे की जेव्हा SP साहेबांवर मी टीका केली, ती टीका माझी पर्सनल नव्हती. जे मला पोलीस डिपार्टमेंट मधूनच कळू शकतं, तर पोलीस डिपार्टमेंट मधले हेड कोण आमच्या जिल्ह्याचे? तर सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस, पोलीस अधीक्षक. जर तुम्हाला कळत नाही की तुमच्या नाकाखाली हे सगळे विषय होत आहेत, तर मग ती शोकांतिका आहे आमच्यासाठी. मग ती अडचणीचा भाग आहे, कारण का आमचा पंजाब नाही करायचा आम्हाला. आम्ही तोंडावर आहोत ह्या सगळ्या ड्रग्ज आतमध्ये जेव्हा येतं तेव्हा. अहो, स्पिरिटच्या गाड्या परवा एका, म्हणजे पद्धत बघा कशी असते, ही SP ना माहित नाही असं मी मानायला तयार नाही. पाण्याचा टँकर किंवा दुधाचा टँकर किंवा जो कोण काही टँकर असतात पेट्रोलियमचे वगैरे, त्यांना 3 कप्पे असतात क्वांटिटी वाईज. हे 2 कप्प्यांमध्ये कदाचित दूध भरत असतील, बाकीचं काय भरत असतील, पण 3ऱ्या कप्प्यामध्ये सर्वात आतला जो कप्पा असतो त्याच्यामध्ये स्पिरिट असतं किंवा ड्रग्सचं काहीतरी ते बनवायचं सामान असतं. हे परवा एका आमच्या काही लोकांनी पकडून द्यायचा प्रयत्न केला. साधी त्याच्यावर FIR सुद्धा झाली नाही. अनेक विदाउट नंबर प्लेटच्या गाड्या अजूनही सिंधुदुर्गामध्ये फिरतायत. हे मला वेगळं सांगायची गरज नाही, बातम्या बनतायत. परवा पण एक बातमी कुठल्या तरी चॅनलवर मी बघितली, विदाउट नंबर प्लेट गाडी, काळ्या काचाची गाडी जिल्ह्यामध्ये येते. आमच्या मुलांनी पाठलाग केला आपल्या त्या बांद्याच्या जवळ लाठीच्या पुढे, तर त्याला कळलं की हे आता आपली शूटिंग करतायत. त्यांनी परत युटर्न मारून तो परत गोव्याच्या दिशेने बाहेर पडला, विदाउट नंबर प्लेटची गाडी. माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. मी फक्त ह्याच्यासाठी थांबलोय, अधिवेशनासाठी. अधिवेशनानंतर मी हे सगळं दाखवणार. मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर काही दिवस हे सगळं स्लो झालं, थांबलेलं नाही. बघा, हे नेक्सस एवढं मोठं आहे ना की तुम्हाला आता तो आपला जो
जो बॉर्डरचा जो सीसीटीव्ही आहे हो आणि तिकडे किती स्टाफ बसतो एकदा जाऊन बघा सायनाथजी, एकदा कॅमेरा पाठवा तिकडे. हो हो. एक पोलीसवाला जेमतेम असतो, एकच दिसतो. एकच दिसतो, तो पण कुठेतरी असा ना काळोखात असतो. म्हणजे आमच्या पण गाड्या तिथून जातात खरं. आणि अशा वेळेला ते लोक ड्रमचं डिस्टन्स थोडं मोठं करतात, म्हणजे झटकन सटकता येतं. आणि जोपर्यंत तो उठून बाहेर येईल तोपर्यंत तो सांगू शकतो माझे मी काय करू, तो समोरून गेला, तो झटकन निघून गेला. हे डिस्टन्स वाढवतात. जेवढी नाकाबंदीला डिस्टन्स असतो त्याच्यापेक्षा ते डिस्टन्स वाढवलं तर माणूस झटकन सटकतो सापासारखा. बरोबर. हे सगळे प्रकार पोलिसांना नाकाखाली जिल्ह्यामध्ये होत आहेत. एवढंच फक्त माझा सांगायचा भाग होता त्या एसपी साहेबांना की साहेब तुम्ही करा एवढं, हे आमची पिढी वाचवा, आमचे तरुण वाचवा. आता ड्रग्सचं प्रमाण तर दुसऱ्या याच्यावर येतो. दोडामार्गला ड्रग्ज बनतात. आता जो MD नावाचा एक ड्रग आहे तो ड्रग आता घरात बनतो कोणाच्याही. हे जी सगळी माफिया कंपनी आहे ही एक 38 ते 40 हजाराचा साठा तुम्हाला देते. हे एक, हे दोन, हे मिक्स करा, ह्याचं प्रमाण एवढं, ह्याचं 25% टाका, त्याचं 10% टाका, असा ड्रग्ज बनवा. 40,000 मध्ये ड्रग्ज बनतो 2 किलो. किती हजारात? 40 हजारात. आणि मग त्याचे तुकडे करतात ग्राम मध्ये. हे जर पोलीस डिपार्टमेंट मला सांगू शकतं आतले कोण, एसपीने माहित नाही. आता तुम्ही रेड मारायला गेलात, समजा एक कोणतरी मुलगा आहे त्याच्या घरात तुम्ही रेड मारली, पण त्याला कोणी दिलं त्याचा तर शोध घ्या. 40 हजाराचं मटेरियल त्याच्या घरात सापडलं, तुम्ही त्याच्याबरोबर ते सगळे कव्हर करून फोटो टाकले वगैरे, सगळं ठीक आहे. त्याला दिलं कोणी? त्या गाड्या कोणाच्या आहेत? ह्याचा हवालावाला कोण आहे? हे नाकाखालची लोक आहेत. अँब्युलन्स मध्ये ड्रग्ज आणि दारू जाते आपल्या जिल्ह्यामध्ये. हे राजकारणी कोण आहेत जे अँब्युलन्स मध्ये ड्रग्ज आणि आपली डुप्लिकेट दारू हे करतायत, पाठवतायत? हे आपल्या जिल्ह्यातले आहेत. काही लोकांनी अँब्युलन्स घेतल्या, त्यांचं ऑफिस गोव्यामध्ये आहे. इकडे जमिनीचा व्यवहार करणारे इकडचे हे आहेत, हे बिझनेसमॅन. पण राजकारणामध्ये पण एक लेबल घेतलंय. त्यांनी अँब्युलन्स घेतल्या आणि असं दाखवलं आम्ही लोकार्पण केलं. 6 पैकी 4 अँब्युलन्स मध्ये डुप्लिकेट दारूचे धंदे होतात. एस्टॅब्लिश राजकारणी जर हे सगळं करायला लागले आणि त्यांच्या अँब्युलन्स मध्ये हे सगळं व्हायला लागलं, म्हणून आवाज उठवावा लागतो, म्हणून प्रशासनाच्या विरोधात कधी कधी जावं लागतं. मी पालकमंत्र्यांना पण बोललो, मी बोललो पालकमंत्री साहेब ह्या माणसाला खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही. तर ते पालकमंत्री मला बोलले मी आणि आपण सगळे जाऊ, खासदार साहेब जाऊ आणि आपण मुख्यमंत्री साहेबांना भेटू, कारण का खातं त्यांच्याकडे आहे. नुसतं तो माणूस एसपी आहे म्हणून मी गप्प बसायचं का? म्हणून मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये उदाहरण कोणाचं दिलं, ते जे एसपी होते प्रसन्नाचं मी उदाहरण का दिलं की असे पण एसपी आपल्या जिल्ह्यामध्ये होऊन गेले की हे जे काही माफियावाले होते ना, घाबरायचे, पळून गेले होते जिल्ह्यातून. मग तुम्ही तसंच ड्युटी करा. माझ्याकडे तुम्ही बघितलं नाही तरी चालेल, मला तुम्ही भेटला नाही तरी चालेल, माझ्याकडे तुमचं काय कामच नाहीये किंवा तुमचं माझ्याकडे काय काम नाहीये. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करणार आहे. पण जर केलं नाही तर कोणतरी बोललं पाहिजे. अच्छा, हे विरोधक का नाही बोलत सायनाथजी, जे आमच्यावर टीका करतात इतर गोष्टींवर? ही खरी तर त्यांची जबाबदारी आहे की नाही विरोधक म्हणून? तुम्ही बाकीचं जे सरकार देत आहे त्याच्यावरती टीका करताय, पण जे व्हायला पाहिजे जिल्ह्यामध्ये त्याच्यावर तर तुम्ही एक बोट नाही टाकत. बघा विरोधक पण कसे आहेत आपले, म्हणजे तुम्हाला ते पोलिसांना अंगावर घेणार नाहीत, कारण त्यांना माहितीये शेपूट उचलून जेलमध्ये टाकतील. म्हणजे तुम्ही घाबरता, तुम्ही घाबरट आहात, तुम्हाला कुठलाही विषय अंगावर घ्यायची तुमच्यात क्षमता नाही, ताकद नाही. हे सिद्ध होतं विरोधकांमध्ये. ते फक्त कुठे सेफ जे विषय असतात त्या विषयामध्ये हात घालणार, पण जे अडचणीचे विषय आहेत आपल्या जिल्ह्यातले विरोधक हात टाकणार नाही, आणि म्हणून मला ते टाकावे लागतात. साहेब, मधल्या वेळेतच तुम्ही हल्ली गोव्यात गेला होता. चिरे वाहतूकदारांच्या त्या एकूणच विषयाबाबत कुठेतरी सामंजस्य घडवण्याचा आपला तो प्रयत्न होता. यश भेटेल आणि किती दिवसात? माझी सायनाथजी सातत्याने 2 दिवस त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. तिकडचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत प्रवीणजी आर्लेकर, त्यांच्याशी माझं बोलणं चालू आहे की एक रेटवर फक्त आम्ही अडकलोय, 1 रुपयाचा फक्त डिफरन्स येतोय. आणि मला वाटतं येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये किंवा आज पण तो विषय सुटू शकतो. रोज बैठका होत आहेत त्यांच्यामध्ये, म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये आणि त्यांच्या ग्रुपमध्ये रोज बैठका होत आहेत. तर एकदा
आज पण त्याच्यावरती निकाल लागू शकतो, कारण आज सकाळीच मी बोलणं त्यांच्याबरोबर केलं, आमच्या लोकांशी पण केलं. वाळूचा विषय हा जवळपास सुटल्यात जमा आहे. कालच त्यांची सगळ्यांची बैठक झाली, तर वाळू हा विषय जवळपास सुटलेला आहे. तर राहिला फक्त चिऱ्यांचा विषय, तो आज किंवा उद्यापर्यंत सुटायची शक्यता आहे. एखाद दुसरा रुपये वरती खाली त्याच्यावरती डिबेट चालू आहे, पण ते 2 दिवसात संपेल. साहेब, खरं तर ना आपल्याकडे म्हणजे फक्त सिंधुदुर्गच नव्हे तर रत्नागिरीतही आम्ही जेव्हा फिरलो, रायगडमध्ये फिरलो, पर्यावरण एकंदरीत जी गोष्ट आहे, पर्यावरण हा जो शब्द आहे हा फक्त एक राजकीय ढालीसाठी वापरला जातो की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराला देखील त्या भागामध्ये फिरताना आढळून आला. साहेब, तुम्ही खरं तर अधिवेशनामध्ये भटके कुत्रे असतील, माकड असतील, हत्ती आणि नागरी आणि वन विभागाचे एकूणच काही प्रश्न मांडलात, पण तरी या प्रश्नाबाबत सोयीस्करपणे वन विभागाचं देखील दुर्लक्ष होत आहे का? आणि एकूणच हे इतर वेळी म्हणजे काही प्रकल्प येत असताना पर्यावरणवादी जे जागृत होतात त्यांच्याबाबत काही बोलू शकाल का? मी जेव्हा गणेश नाईक साहेबांशी बोललो, माझं प्रत्येक वन विभागावर जर आपण भाषण बघितलं तर मी एकच विचारतो त्यांच्या सचिवांना किंवा त्यांच्या डिपार्टमेंटला की साहेब, आपल्याकडे बजेट आहे का हे सगळं करायला? जर बजेट नसेल तर तुम्ही फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर उभं करू शकत नाही. जसं मी मागे पण आत्ताच ह्याच सभा अधिवेशनात बोललो की तुमच्याकडे ट्रँक्युलायझर नाही आणि आपण विचार करतो आतमध्ये सफारी बनवायचं. ह्या सगळ्या विषयांना सायनाथजी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे लागणार. ते पैसे जर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे नसतील तर ह्याच्यामधलं काहीच शक्य नाहीये. जर तुम्हाला ह्या माकडांसाठी, हत्तींसाठी, बाकी जनावरांसाठी, गवरेड्यांसाठी वगैरे तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर तर लागेल, पकडणारी यंत्रणा लागतील, जीप लागतील, गाड्या लागतील, त्यांचे नेट लागतील, मोठे नेट लागतात त्या सगळ्या विषयाला, ट्रँक्युलायझर लागतात. त्या काळासाठी त्यांना बेशुद्धच करावं लागतं. नाहीतर एवढे 100 लोक जरी जमले तरी तुम्ही एका गवरेड्याला किंवा हत्तीला तुम्ही आवरू शकत नाही. म्हणून ते इन्फ्रास्ट्रक्चरसाठी ज्या दिवशी आपल्याकडे पैसे येतील त्या दिवशी सायनाथजी हा विषय सुटणार जनावरांचा. आणि जंगल तोडीचा जो विषय आहे तो बिझनेस रिलेटेड आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कायदा एवढा स्ट्रॉंग करावा लागेल की कोणाची हिंमत होणार नाही. आता आपण उठसूट सगळ्या गोष्टींसाठी मकोका लावतोय ना, संघटित गुन्हेगारी मकोका, तर ही संघटितच गुन्हेगारी आहे ना. जंगल तोडणं आणि जंगलामध्ये लाकूड तोडी करणं ही संघटितच गुन्हेगारी आहे. कारण का त्याला, आणि त्याच्यामध्ये डीएफओ पण जबाबदार आहे. आणि डीएफओ जेव्हा आपल्याकडे बसतो हा मराठी असावा, हे आमचा आग्रह आहे. आमचा कोकणी माणूस, मालवणी माणूस फोन करतोय आणि जर त्या शेट्टीला कळतच नसेल किंवा त्या सिंगला कळत नसेल हा काय म्हणतोय, तर तो काय मदत पाठवणार आहे खाली? आपण तक्रारीला फोन करतो, तो शेट्टी किंवा सिंग बसलाय. जरी त्यांना तुटकं फुटकं मराठी समजत असेल, पण आपला मालवणी ही कडक मालवणी आहे, ती समजायला काही लोकांना म्हणजे ते समजणार नाही ते झटकन. हे सगळे विषय आहेत. आणि म्हणून माझा प्रत्येक अधिवेशनामध्ये वन विभागावर मी ह्याच्यासाठी बोलतो, कारण का आपल्याकडे मॅक्सिमम ग्रीन कव्हर आहे. आणि ह्या ग्रीन कव्हर खाली हे ग्रीन कव्हर राहावं. तसंच आपल्याकडे हे सगळं, ही जी आपले वनसंपत्ती आहे ही आपल्याकडे राहावी, तशी पुढच्या पिढींना मिळावी, म्हणून हे भांडण आहे. आणि हे कुत्र्यांचं वगैरे जे काय मी बोललो, पंकजा ताई होत्या, मी बोललो ताईंना हे मी पहिलं जाऊन सांगितलं की ताई एवढे एवढे आहेत हे सगळे जनावर, श्वान, मोठी समस्या आहे साहेब. आणि मोठी समस्या म्हणजे काय, त्याच्यामुळे आम्हाला मुंबईतून फोन यायला लागले की साहेब हा मुंबईचा पण विषय आहे, ठाण्यातून फोन साहेब ठाण्याचा पण विषय आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा विषय आहे, प्रत्येक शहराचा, गावाचा विषय आहे. आणि जर अशी ब्लॅकमेलिंग होणार असेल जनावरांच्या नावाखाली तर सरकार म्हणून आपण पावलं उचलावं, एवढीच फक्त मी आतमध्ये आग्रह त्यांच्याशी केला. आणि पंकजाताईंनी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. आम्ही जी काही पशुसंवर्धनची जागा मागणी केली ती जर आपण निर्बीजीकरणासाठी वापरली किंवा ते जे बाकीच्या गोष्टींसाठी वापरली, 25% तरी फरक पडेल सायनाथजी. जे आता सगळीकडे मोकाट फिरत, अच्छा हे कुत्रे जर तुम्ही बघितले ना तर आपल्याला असं वाटेल ह्या कुत्र्यांना खरूज नाही झाली, खरुजाला कुत्रा झालाय. त्यांच्याकडे बघितल्यावर भीती वाटते. आणि ती लहान पोर बिचारी, आमची लहान मुलं आई वडिलांसोबत संध्याकाळी फिरायला जातात, मग काही वयोवृद्ध मॉर्निंग वॉक, इव्हनिंग वॉकला जातात. हा संकटाचा विषय त्यांच्यासाठी झालाय. आणि कोणतरी तिकडून दिल्लीमध्ये बसून फोन करणार आणि सांगणार की ये करेंगे तो हम आपको देख लेंगे, सीओना फोन केला जातो. म्हणून पंकजा त्यांनी पण आपण पॉझिटिव्ह आहोत असं सांगितलंय सभागृहामध्ये. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला ती पावलं घेतलेली दिसतील.
साहेब खरं तर ना मागील कित्येक महिन्यापासून म्हणा म्हणा किंवा वर्षापासून माझ्या स्वतःच्या मनात एक प्रश्न आहे. हम्म. आपण एवढं अभ्यासपूर्ण भाषणं मांडताय, पक्ष संघटन वाढवताय, सगळ्या गोष्टी करताय, स्वतःसाठी कधी वेळ ठेवता का हो? मला सायनाजी जीवनात सगळं मिळालं. म्हणजे असं मी म्हणणार नाही, मी काय फिल्मी नाही, पण मी क्रिकेट वगैरे खेळतो, लॉन टेनिस खेळतो, स्नूकर खेळतो. म्हणजे जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मला जे आवडतं ते मी सगळं करतो, असं काय नसतं. आणि मी सायनाजी आपल्याला पण सांगतोय, मी असा कुठलाच मोठा माणूस बघितला नाही. मी मोठा आहे असं समजण्याचं काही कारण नाही. असं मी म्हणत नाही की मी मोठा आहे, पण मी अनेक मोठी जी लोक बघितली ना, त्यांच्याकडे वेळ असतो. असं का असतं माहितीये ना, ते त्यांचं वेळेचं नियोजन करतात, म्हणून त्यांना स्वतःसाठी वेळ मिळतो. कामामध्ये ते आपल्याला वाटतं ते अरे हा व्यक्ती किती व्यस्त असते, पण त्यांचं काम 2-3 तासामध्ये ते असे उरकून घेतात की त्याचा इम्पॅक्ट आपल्याला दिसतो. पण त्यांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांची काही हॉबी असेल, त्यांची जी काही आवड असेल ते करायला वेळ मिळतो. आणि मला भरपूर वेळ मिळतो असं. मी असं सांगणार नाही की मी कामामध्येच व्यस्त असतो, अजिबात नाही. कोणी जगामध्ये जर असं सांगत असेल, डोनाल्ड ट्रम्प पासून ते खालच्या वॉर्ड ऑफिसर पर्यंत, असं जर तुम्हाला कोण सांगत असेल ना माझ्याकडे वेळ नाही, मी खूप कामात आहे, सगळं खोटं आहे. एकटं बसून तासनतास मोबाईलवर बघणारे रील मी अनेक मोठमोठी माणसं बघितलेत. तर आमच्याकडे वेळ नाही, मी व्यस्त आहे, असं अजिबात नसतं. प्रत्येकाला आपापला वेळ असतो. मला भरपूर वेळ असतो. मला जे आवडतं, मी पिक्चर बघत नाही, पण मी स्पोर्ट्स खेळतो खूप. साहेब खरं तर आता ऑपरेशन टायगर सुरू आहे. अनेक खासदार शिवसेनेमध्ये आलेत, आमदारांची रांग लागेल अशा पद्धतीच्या बातम्या आमच्याकडे सूत्रांकडनं पोहोचत आहेत. ऑपरेशन टायगर मध्ये काही शिकारी आहेत, त्या शिकाऱ्यांमध्ये तुमचं देखील नाव अग्रक्रमानं आता घेतलं जात आहे. तुमच्यावरती अशा पद्धतीची जबाबदारी सोपवली गेली तर अनेक जुने शिवसैनिक राणेंबरोबर कनेक्ट होऊ इच्छितात. तर त्या जबाबदारीकडे कसं पाहताय आणि या ऑपरेशन टायगरकडे कसं पाहताय? सायनाथजी काय आहे, ऑपरेशन टायगर म्हणजे हे काही फक्त एका ठराविक वेळेपुरतं नाहीये मर्यादित. लोक रोज येतात शिवसेनेमध्ये आमच्या. आता मी काल परवा पण कुठेतरी बोललो, जर समोरून माणसं माझ्याकडे येत, आमच्या पक्षाकडे येत असतील, शिंदे साहेबांचं काम बघून येत असतील, शिंदे साहेबांचं नेतृत्व त्यांना आवडत असेल, पटत असेल, तर आम्ही थांबवायचं कसं? त्यांना थांबू शकत नाही ना आपण. आणि ऑपरेशन टायगरचा भाग हा तुम्हाला मी सांगतो, असं काय अंडरकरंट नसतं. लक्षात घ्या, मी जे काय ह्या पक्षामध्ये आल्यानंतर मला जाणवलं, लोकांना शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास आहे की इकडे आल्यावर आपली कामं होतील, रिस्पेक्ट मिळेल. मुळात विषय असतो सायनाची रिस्पेक्टचा. आम्ही का प्रेम करतो शिंदे साहेबांवर एवढं? रिस्पेक्ट. की शिंदे साहेबांनी आजपर्यंत कुठलाही विषय अर्धवट सोडला नाही. संघटनेचा असू दे किंवा कुठल्या विकास कामांचा असू दे, वेळ देतात. म्हणजे असं कधी आम्हाला झालं नाही की आम्ही बंगल्यावर गेलो आणि आम्ही न भेटता शिंदे साहेबांना बाहेर पडलो. रात्री 2-3 मग किती वाजू दे, रिस्पेक्ट असतो. अवेलेबल. बघा, कामं कधी कधी होत नसतात. 10 पैकी तुमची 4च कामं होणार. कामं ही होत असतात किंवा होत नसतात, पण माणूस महत्वाचा असतो. माणूस कोण आपला आहे, आपला माणूस आपल्याला वेळ देतो, रिस्पेक्ट देतो. काय निलेश, खांद्यावरती हात टाकेल आमचा माणूस. शिंदे साहेब तसे फार फ्रेंडली आहेत. बसले की मग तासनतास बोलतील. मग तो कुठलाही विषय असू शकतो, राजकारणाचा असू शकतो, काही. जिव्हाळाच लागतो ना सायनाजी. आमच्यासारख्या लोकांना काय पाहिजे दुसरं? आम्ही कोणाकडे पैसे मागायला जायचे? आमच्याकडे आहेत ना, देवाने दिलेत आम्हाला पैसे. तसं काय पैशामुळे कोण कोणाकडे राहत नसतो, पण एक आपुलकी, एक प्रेम, की मला साहेब प्रेम करतात, तर हे प्रेमाची परतफेड माझ्या कामामध्ये दिसली पाहिजे. म्हणून आम्ही वेड्यासारखं काम करतो, दिवस रात्र संघटनेचं काम करतो. कधी इथे जा, तिकडे जा. साहेब म्हणतील उद्या गडचिरोलीला जा, तर मी गडचिरोलीला. कारण का साहेबांनी तेवढं प्रेम दिलं आम्हाला जपतात साहेब तेवढे, शिंदे साहेब. तर तेवढं मी जपलं पाहिजे साहेबांना, तर माझा फायदा आहे या संघटनेमध्ये. आणि मी नेहमी म्हणतो, माणूस नुसता चांगला आहे म्हणजे मी जर फक्त चांगला राहिलो तर कोणाच्या कामाचा नाही. मी कामाचा असलं पाहिजे, तर मी तसा चांगला व्हायचा प्रयत्न करतो. साहेब खरं तर ना, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मनातील एक प्रश्न मला या मुलाखतीच्या निमित्तानं विचारलाच पाहिजे. कारण की आणि काही महिन्यानंतर नगरपंचायतीच्या निवडणुका येणार आहेत. जे चित्र आम्ही ते कणकवली आणि मालवण नगरपंचायत निवडणुकीच्या वेळी पाहिलं की महायुतीमध्ये कुठेतरी थोडीशी का होणार, परंतु कटुता होती. आता ही कटुता मिटली आहे का? आणि
आगामी नगरपंचायत निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपण सर्वजण एकसंघ दिसणार का? कटुता ही तेव्हा पण आपण माझं जर ऐकलं असेल, मी चव्हाण साहेब असतील किंवा इतर नेते असतील भारतीय जनता पक्षाचे, मी आदरपूर्वकच बोललो की मी साहेब निवडणूक झाल्यानंतर त्यांना भेटायला जाणार, खरं. त्यांच्याशी भेटणार आणि ह्याच्यातला मार्ग काढणार. कारण का मी एकच कुटुंब आहोत ना. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महाराष्ट्रात पण एक आणि आमच्या जिल्ह्यात तर आम्ही कुटुंब म्हणूनच एक आहोत. नितेश पालकमंत्री आहे, साहेब खासदार आहेत, मी शिवसेनेत आमदार आहे. हम्म. तर आम्ही ठरवलंच आहे की आम्ही आता सगळ्या निवडणुका एकत्र लढवणार हम्म. आणि परत कधीच गैरसमज होणार नाही असं एक वातावरण जिल्ह्यामध्ये तयार झालेलंच आहे. ते आता पुढे तसं कंटिन्यू राहील असं वाटतंय. आणि बघा, वातावरण आणि निवडणुका ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. हम्म. आमच्यातलं वातावरण आणि आम्ही किती सीट देऊ शकतो भारतीय जनता पक्षाला, समजा माझ्या मतदारसंघामध्ये. आता आमच्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये लीडर जिल्ह्यामध्ये नितेश राणे, खासदार राणे साहेब, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार. पण समजा जर पालकमंत्र्यांना असं वाटलं की आम्ही ह्याच्या खाली आम्ही सीट नाही लढू शकत, तर मग तो एक पेच निर्माण होतो. तसंच देवगडचं पण आहे. एका मर्यादेनंतर नितेश राणे आम्हाला जर समजा सीट नाही सोडू शकले आणि कुडामध्ये पण तसंच झालं. एका मर्यादेनंतर जर आपण भारतीय जनता पक्षाला अकोमोडेट करू शकलो नाही, तर मग काही कोणाला सांगता येत. म्हणजे वातावरण आमच्यातलं खराब झालेलं नाही. आम्ही एक संघच राहणार. आम्ही सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही एकत्रच राहणार आणि आमचं घरच आहे, तर म्हणून तो काही विषय नसतो. फक्त निवडणुकीमध्ये जर तुम्ही दोन मिक्स केले विषय, निवडणुकीमध्ये माझ्या सिटिंग सीटला जर आम्ही न्याय देऊ शकलो नाही आणि कोण बाहेरचे कोणी घेतले असतील आणि त्यांना जर आम्ही आमच्या सीटवर अकोमोडेट करायचं असेल तर तो सगळा विषय असतो ना. पण मला असं वाटतंय मागच्या काही दिवसांच्या चर्चेमधून की नगरपंचायती आता ज्या काही येतील पुढच्या काळात, ह्या सगळ्या एकत्रच आम्ही लढणार. काही प्रॉब्लेम येणार नाही. एखाद दुसरी सीट आम्ही इकडे मान्य करू, ते तिकडे मान्य करतील, तसं काही प्रॉब्लेम होणार नाही. आम्ही जवळपास सगळं काय ते आटपत आणलेलं आहे. पण वातावरण हे युतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये कधीच बिघडणार नाही. कारण का आमच्या मागच्या काही ज्या काही गोष्टी तेव्हा घडल्या, इतकं चांगलं समन्वय त्याच्यानंतर आम्ही ठेवतो आता. आणि ज्या काही तेव्हा गोष्टी घडल्या त्या आता घडू नये याची काळजी पण आम्ही घेतो. म्हणून तसं काय होईल, त्या निवडणुकीची पुनरावृत्ती आता होईल असं नाही. आम्ही 90% सगळं आटपत आणलेलं आहे. चर्चेचा भाग 10% राहिलाय, तो पण होईल, काही प्रॉब्लेम नाही. निवडणुकीवरनं बोलतोय म्हणून एक थोडासा उपप्रश्न पुढचा. कुडाळ नगरपंचायत म्हणजे आपल्या विधानसभा मतदारसंघातला कुडाळ, त्या नगरपंचायतीची निवडणूक असणार आहे. या नगरपंचायतीच्या निवडणुकीकडे संघटनात्मक दृष्ट्या आपण नेमकं कसं पाहतो? नाही, संघटन आमचं सर्वात मजबूत आमचंच आहे आता शहरामध्ये. जर तुम्ही हे बघितलं, कामाची रूपरेषा बघितली आमची किंवा कामाचा तुम्ही फॉलो केला आमचा ट्रॅक, तर ट्रॅक रेकॉर्ड आमचा काय सांगतो की संघटना म्हणून सर्वात मजबूत आमचीच संघटना आहे, शिवसेनेची. त्याच्या खालोखाल भारतीय जनता पक्षाची आहे. उबाटाचे कसे आहेत, आज तिकडे आहेत, उद्या कोणाकडे असतील काय सांगता येत नाही. म्हणून ते आज तिकडे दिसत आहेत, मोठमोठ्या घोषणा देत आहेत, पण तेच घोषणा देणारे उद्या आमच्यात कधी येतील हे काय सांगू शकत नाही. म्हणून त्यांचं मी काय बोलणार नाही, कारण का ती संघटना नाहीच आहे. ते आता मित्रमंडळ झालंय छोटस, आणि त्या मित्रमंडळामध्ये पण भेसळ झाली आहे. ती भेसळ कधी कुठल्या पक्षामध्ये उडी मारेल ते काय सांगू शकत नाही. पण आमच्या दोघांच्या कामाच्या पद्धतीमध्ये आम्ही संघटनात्मक सगळे बदल जे काय करणं अपेक्षित होतं ते केलेले आहेत. संघटना म्हणून जी पावलं उचलायची असतात आणि शहर सांभाळायचं असतं, ते मधल्या काळामध्ये थोडं स्लो झालं होतं आमच्या बाकीच्या सगळ्या ह्या वर्किंगमुळे. पण आता सगळ्यांनी जोर पकडलाय. येणाऱ्या दिवसात तुम्हाला प्रत्येक वॉर्ड वाईज आम्ही जे काय विकास कामं आणली, विकासाचा फंड आणला, आणि नगरपंचायतीमध्ये जी काय मीटिंग मी सीओना घेऊन केल्या, त्याचं इम्प्लिमेंटेशन आता व्हायला सुरुवात झालेलं आहे. तर पावसाळ्यापर्यंत म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ती बहुतेक सगळीच कामं इम्प्लिमेंट झालेली दिसतील. प्रत्येक वॉर्डमध्ये 1-1, 1.5-2 करोड रुपये आम्ही आणले. प्रत्येक वॉर्डचं सांगतो. आम्ही हे बघितलं नाही की उबाटाचा वॉर्ड आहे की आमचा वॉर्ड आहे. आम्ही सरसकट शहराचा फायदा झाला पाहिजे म्हणून आम्ही प्रत्येक वॉर्डचं नियोजन असं केलं की प्रत्येक वॉर्डमध्ये 1.5-2 कोटीची कामंही झाली पाहिजे. त्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत दिसेल.
सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. आता आपण मच्छिंद्र कांबळी सभागृहाचं काम घेतलं, ते एक काम आपण लवकरात लवकर वॉर फुटिंगवर काम चालू ठेवतोय. तो जो एक त्रिकोण आहे पोलीस स्टेशनच्या जवळचा, हो. तिकडे आपण छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक करायची परवानगी मागितली आहे आणि काही प्रतिष्ठित लोकांशी आपण बोलतोय की त्यांना वॉकिंग ट्रॅक कसा असावा, त्यांना तिकडे बसण्याची जागा कशी असावी, हे सगळं आपण बघतोय. निर्मितीकरणाचं तुम्हाला मी बोललो, जो मेन रस्ता आहे बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापासून तो आपल्या कोकोनटचा तो सगळा रस्ता आहे, तो एक 1200 मीटरचा रस्ता आपण कॉन्क्रीट करतोय. आणि जो आता शहर विकास आराखड्याचा जो विषय आता चर्चा जी होते, मी आपल्या माध्यमातून पण सांगतो की एकही इंच आम्ही लोकांची घेणार नाही. एकही इंच कोणाला डिस्टर्ब होईल, कोणाच्या दुकानाला, कोणाच्या घराला, कोणाच्या वरांड्याला डिस्टर्ब होईल असं एकही इंच प्रशासन घेणार नाही. काही लोक चुकीचा गैरसमज पसरवत आहेत की हे वाइडनिंग मध्ये तुमची जागा घेणार, मग हे तुमच्या जागेची कॉम्पन्सेशन देणार नाही, तुम्हाला रांगा लावायला लागतील कॉम्पन्सेशनसाठी. अजिबात कॉम्पन्सेशनचा विषय येणार नाही. एक इंच कुडाळमध्ये कोणाची जमीन घेतली जाणार नाही. आहे त्याच व्यवस्थेमध्ये आम्ही रस्ते बनवणार आहोत, त्याची बाउंड्री बनवणार आहोत, गटारं बनवणार आहोत. गरज पडली तर बाहेरून रिंग रोड घेऊ, पण शहरामध्ये काही डिस्टर्ब व्हायला देणार नाही. एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. खरं तर साहेब, शहराकडे पाहिल्यानंतर शहर बदलताना दिसतंय हे देखील तितकंच सत्य आहे. कारण की डोळ्याला ज्या गोष्टी दिसतात त्या वास्तव मानल्या जातात, सत्य मानल्या जातात आणि हे सगळं डोळ्याला दिसतं देखील आहे. कुडाळ शहराचा रोडमॅप अर्थात ह्या विषयावरती अजून एक सविस्तर मुलाखत होईल, पण अगदी थोडक्यात मला आपल्याकडनं जाणून घ्यायला आवडेल संक्षिप्त स्वरूपात कुडाळ शहराचा विकासाचा रोडमॅप तुमच्या नजरेत कसा आहे? अगदी मला असं वाटतं की आपण 21व्या शतकात राहतो, तो 21व्या शतकातलाच रोडमॅप आपण तयार केला पाहिजे ते पुढच्या 100 वर्षासाठी. खरं बघा, मी अनेक वेळेला बोलतो, ब्रिटिशर आला ना आपल्या देशामध्ये, तो चांगला वाईट ते सोडून द्या, चांगला की वाईट, पण तो काय करून गेला बघा. मुंबईमध्ये, दक्षिण मुंबई बघा, जिथे पाणी भरत नाही, जिथे वॉटर क्लॉगिंग होत नाही. आता लोकसंख्या वाढल्यामुळे काय प्रमाणात होते, तिकडची उद्यानं बघा. छत्रपती शिवाजी टर्मिनस ही तेव्हाही 18 प्लॅटफॉर्म बनवले होते, आजही 18 प्लॅटफॉर्मवरच आहे. बरोबर. ब्रिटिशरांनी तेव्हा का बनवले असतील 18 प्लॅटफॉर्म? किती पुढचा विचार केला असेल त्यावर. विचार करा. आज पण जर कुठला ब्रिज पडणार असेल ना, तर ब्रिटिशरांकडून पत्र येतं गव्हर्नमेंटला की ब्रिज पडणार आहे, दुरुस्ती करा. हे महाडचं ब्रिज पडलं, त्याच्या 5 दिवसा अगोदर ब्रिटिश गव्हर्नमेंटने पत्र पाठवलंय. काम करावं हे पुढच्या 100 वर्षाचा विचार करून, 5-10 वर्षाचा विचार करून नाही. पण ठीक आहे, आपल्याला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. सरकारकडे अवेलेबिलिटी ऑफ फंड्स पण बघावं लागतं. सरकार आज 9 लाख कोटीच्या आपण डेफिसिटमध्ये आहोत, हे पण बघावं लागतं. तर आहे त्या व्यवस्थेमध्ये सरकारकडून आपल्याला हे शहर कसं जागतिक दर्जाचं शहर करता येईल, 21व्या शतकातलं करता येईल, त्याच्यासाठी काही अम्युनिटीज असतात. काय आपण कुठल्या अम्युनिटीज बसू शकतो? तर रोड असा बसू शकतो, सुशोभीकरणामध्ये बसू शकतो, इथे थिएटर पाहिजे, सभागृह पाहिजे. हे सगळे बघा, शहर म्हणजे काय, 18 अम्युनिटीज असणारं कुठल्याही शहराचे निकष असतात. आता झालेत, सरकारने ते 24 केलेत. 18 आपण अगोदर म्हणायचं माहिती ना, 18 नागरी सुविधा पाहिजे, आता 18 नाही, आता 24 आहे. तर ह्या 24 क्रायटेरियामध्ये आपण जे शहराला बसू शकतो तेवढा फंड जर आपण आणू शकलो, ऑटोमॅटिकली आपलं आणि मोठ्या महानगरांचं जे काही डेफिसिट आहे, डेव्हलपमेंट डेफिसिट, ते कमी होतं. ऑटोमॅटिकली आपण चांगला रोडमॅप तयार केला. दुसरं काहीच करायला तयार लागत नाही सायनाथजी. आहे त्या अम्युनिटीज मध्ये आपलं शहर बसलं पाहिजे आणि ते अम्युनिटीज तुम्ही सरकारकडून खेचून आणल्या पाहिजे, तुमचं शहर उभं राहतं. वेगळं काय करावं लागतं? आणि बाकीच्या ज्या एक्सेस गोष्टी आहेत ते एकदा तुम्ही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर दिला तर तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता. अमेरिका म्हणतात एवढं डेव्हलप आहे, का डेव्हलप्ड आहे सायनाथजी? कारण का त्यांच्या बेसिक गरजा संपलेल्या आहेत. बरोबर. म्हणून ते आज चंद्रावर जाण्यासाठी किती खर्च केला तरी काय हरकत नाही. त्यांना डोनाल्ड ट्रम्प सारखा राष्ट्रपती मिळाला तरी काय हरकत नाही, जो रोज त्यांचं नुकसान करतो. ते नुकसान करण्याची क्षमता त्यांनी केव्हाच ओलांडली आहे. आता त्यांचं बऱ्यापैकी नुकसान पण होऊ शकत नाही, कारण का ते त्या लेवलपर्यंत पोहोचले. तर आपण त्या लेवलपर्यंत पोहोचलं पाहिजे की कोणी जरी राज्यकर्ता बसला, किती जरी नुकसान करायचा प्रयत्न केला, तर आपलं शहर हे त्या स्टँडर्डच राहिलं पाहिजे. ते स्टँडर्डचं राहण्यासाठी माझा तो प्रयत्न आहे. साहेब, खरं तर या मुलाखतीतले अगदी शेवटचे 2 प्रश्न घेतो. राणेने रणशिंग फुकलं होतं ठाकरेंचा पक्ष संपवण्याचं किंवा ठाकरेंना संपवण्याचं.
आता हे स्वप्न कुठे म्हणजे राणेने आजपर्यंत पाहिलेले सर्व स्वप्न सत्यात उतरतात. हे तिकडे कोकणासहित सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कोकणाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. आता हे सर्व स्वप्न कुठेतरी सत्यात उतरत आहे असं वाटतंय. मी सायनाजी या मताचा अजिबात नाही की कोण संपावं. मी नाही, माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो. उद्धवजी राहिले पाहिजे, त्यांनाही त्यांच्या नशिबात जे काही यश लिहिलंय ते यश त्यांना मिळालं पाहिजे आणि तसं त्यांना मिळालं पण ते राज्याचे मुख्यमंत्री देखील राहिले. आमचा ठाकरे कुटुंबावर अजिबात राग नाही, आक्षेप नाही. हे मनातून काढून टाका की आम्हाला ठाकरेंना संपवायचं, अजिबात नाही. 1% पण त्याच्यामधलं खरं नाही आणि कोण कोणालाही संपवू शकत नाही एवढंही सायनाजी लक्षात घ्या. कोणी जरी ठरवलं असेल की मी याला संपवून टाकेन, तो संपवू शकत नाही. आता समोरून एवढे प्रयत्न झाले आम्हाला संपवायचे, आम्ही संपलो का? नाही होऊ शकत, एवढी क्षमता नाही, कोण देव नाही इकडे. म्हणून ठाकरे संपावेत असं राणेंना अजिबात वाटत नाही. काही प्रमाणामध्ये ते राहावेत, त्यांना काम करायची संधी त्यांच्या म्हणजे लोकांकडून मिळावी किंवा त्यांना मिळावी असं मला वाटतं. राहावेत ना, का नाही राहावेत? असं आमची दुश्मनी नाहीये सायनाची. बघा, जे आमच्या बरोबर केलं ते त्यांनी करायला नको होतं. आमच्या साहेबांना त्रास दिला, आमचं घर पाडायचा प्रयत्न केला, ही पण इमारत पाडायचा प्रयत्न केला. तहसीलदार खाली आहेत ते सगळे घेऊन आले होते. अनेक गोष्टी आमच्या घरामध्ये आतमध्ये शिरायचा प्रयत्न केला जेव्हा कोणी पुरुष नव्हता आतमध्ये घरी. हे सगळं त्यांनी केलं, ते करायला नको होतं. आम्ही कधी सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांची मातोश्री 2 जे अनेक गोष्टींच्या नियमांच्या उल्लंघनाच्या बाहेर आहे, आम्ही कधी तक्रार नाही केली, करणार सुद्धा नाही. कोणाचं घर आहे ते, आणि घरामध्ये हे सगळं करायचं, घरापर्यंत जायचं नसतं. हा अलिखित करार असतो. बघा, जुने जे भाईलोक होते त्यांचे पण अलिखित करार असायचे की तू माझ्या घरापर्यंत यायचं नाही, मी तुझ्या घरापर्यंत येणार नाही. घरापर्यंत जायचं नसतं. ते त्यांनी बरोबर नाही केलं. आमच्या घरापर्यंत ते गेले. आम्हाला कधी ठाकरेंचं वाईट व्हावं असं अजिबात मी म्हणणार नाही. माझ्या घरातही अशी कोणाची भावना नाही. कारण का काही जरी झालं तरी ते बाळासाहेबांचं कुटुंब आहे आणि बाळासाहेबांचं कुटुंबाचं सगळं काय रसातळाला जावं वगैरे असं आमच्या मनामध्ये भावना स्पर्शही होत नाही. म्हणून असं तुम्ही जे म्हटलात की ते साध्य झाले, अजिबात ते साध्य करायचंच नव्हतं. उद्धव साहेब, त्यांची तब्येत, त्यांचं घर, हे त्यांना शुभेच्छाच आहेत. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही त्यांच्या मनोकामना आहेत ते सगळ्या पूर्ण झाल्या पाहिजेत, हीच आमची सदिच्छा आहे आणि ती नेहमी राहणार, माझी तरी राहील. मी कधी त्यांचं नुकसान व्हावं, कारण का ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं कुटुंब आहे. आम्ही कसं संपवायचा प्रयत्न करणार? असं कधी होणार सुद्धा नाही. कोण कोणाला संपत नसतो मुळातच. पण उद्धव साहेब असतील, त्यांची तब्येत, बाकी आदित्य असेल, तेजस असेल, वहिनी असतील, त्यांच्या सगळ्यांचं चांगलंच झालं पाहिजे ही मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. टिले साहेब, अगदी या मुलाखतीतला शेवटचा प्रश्न घेतो. आजपासून पुढे 5 वर्षांनी लोकांनी निलेश राणेंना लक्षात का ठेवावं असं तुम्हाला वाटतं? लक्षात ठेवूच नाही तर माझं लक्ष जास्त जाईल कामाकडे. लक्षात घ्या, मला लक्षात ठेवावं ह्याच्यासाठी मी नाही करत आहे सायनाजी, की मी काहीतरी बनावं ह्याच्यासाठी नाही. शर्यत ही मंत्रिपदासाठी नाही किंवा स्वतःला मोठं करण्यासाठी नाही. मी सायनाजी 10 वर्ष फार अडचणीत काढली. मी ते दिवस विसरलेलो नाही. मला कोणी कोणी काय काय सांगितलं, काय काय माझ्याबद्दल बोलले, कसा माझा इन्सल्ट झाला, 26 जानेवारीच्या कार्यक्रमातून कसं मला खुर्ची न देता मला तिथून बाहेर काढण्यात आलं वगैरे वगैरे सगळं मी म्हणजे सगळं लक्षात ठेवलंय. म्हणून ते म्हणतात ना, दाखवायचं त्यांना आहे ज्यांनी सांगितलं होतं की ह्याच्याकडून होणार नाही. ही रेस, ही धडपड, ही सगळी काय मिळवण्यासाठी नाही. माझ्या मातीचं चांगलं झालं तर मी 2029ला निघून सुद्धा जाईल. जर मला असं वाटतं आता माझं सॅटिस्फॅक्शन झालंय, मी चांगलं काम करून दाखवलं, मी चिटकायला इकडे सायनाजी आलेलो नाही. माझ्यापेक्षा जर कोण चांगलं काम करत असेल तर 100% त्यांनी त्या पदावर काम केलं पाहिजे. पण जसं मी केलं माझ्यापेक्षा जास्तच केलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. मी सगळं सोडून जायला तयार आहे. मी सायनाजी, मी फार तसा, आपण म्हणतो ना, आपण वेगळ्या माइंडसेटची लोक आहोत. पटलं ठीक आहे, नाही पटलं सोडून द्यायचं, चिटकायचं नाही. आपल्याला काय देवाने सांगून पाठवलं होतं का हे तुझ्या हक्काचं आहे? अजिबात नाही. म्हणून मंत्रिपदाची शर्यत नाही, मला काही बनायची काही शर्यत नाही. मी आपलं काम करतोय.
माझ्या जिल्ह्याचा माझ्या मतदारसंघाचं काम करतोय म्हणून मी त्या चौकटीच्या बाहेरच जात नाही. मी सभागृहात कुठलाही जरी विषय बोललो तरी माझा मतदारसंघ त्याच्यावरच मी येतो किंवा जिल्ह्यावर येतो. माझी ती शर्यत आहे सायनाथजी. मला काय मिळवण्यासाठी हे सगळं नकोय की लोकांनी मला लक्षात ठेवलं पाहिजे. हा, पण जेव्हा जेव्हा लक्षात ठेवतील ते जे काय तो करून गेला ना त्याच्यापेक्षा तुम्ही करून दाखवा, ते कंपॅरिझन झालं पाहिजे. बाळासाहेब एकदा एका भाषणात बोलले होते की पुतळे नुसतं होणं माझ्या नावाचे हे माझ्यासाठी महत्वाचं नाही. अनेकांचे जिथे पुतळे असतात तिथे माझा पुतळा का नाही हे जेव्हा लोक विचारतील ना, तो माणूस मला बनायचा आहे. की लोकांनी विचारलं पाहिजे, अरे सगळ्यांची पुतळे आहेत त्याचा का नाही पुतळा? ते व्यक्तिमत्व आपल्याला बनायचंय. बाकी नाव वगैरे येत जात असतं. मी हे सगळं व्हायच्या अगोदर पण मी महाराष्ट्रभर फिरायचो. म्हणून काय मिळवण्यासाठी सायनाथजी नाही, की लोक बोलली पाहिजे की असं काम जे निलेशनी केलंय ना त्याच्यापेक्षा चांगलं करून दाखवा. ती एक रेष तेवढी माझी लोकांनी लक्षात ठेवली, बस झालं मला. निलेश साहेब, खरं तर मुलाखतीचा मी शेवट करतोय आणि शेवट करत असताना आपण हे जे शेवटाला उत्तर दिलं ते आपल्यात असलेली जिद्द, लोकांसाठी काम करण्याची असलेली महत्वाकांक्षा आणि जनतेचे प्रश्न सुटावे म्हणून आपण घेत असलेला अभ्यासू पण तितकीच आक्रमक भूमिका, या सर्व गोष्टींमुळेच अगदी तरुण वर्ग आणि मतदारसंघातील सर्व नागरिकही आपल्याकडे आकर्षित होत आहेत. अशाच पद्धतीनं आपण लोकांसाठी काम करत राहा, अशा शुभेच्छा आणि सदिच्छा आमच्या कोकणशाही टीमकडनं देखील देईल. या मुलाखतीमध्ये आपण पूर्ण वेळ सहभागी झाला, मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.